requesting 12.
तुषार आणि कोण गेला रे रत्नाकरने फोन केला होता कोणी रत्नाकर येस द सिग्नल कमिंग फ्रॉम सर राजेंद्र दाभोलकर लास्ट दोन किंवा तीन कसं ते बघ सांग मला हो सांग अशोक आता आज इकडे आहे का हो आज इकडे आहे सर तुषार नार्वेकर आणि नितेश मोरे द टू ओपनर्स आउट एट द सेंटर लेफ्ट अँड राईट अँड कॉम्बिनेशन Tushar will be on strike at the non-strikers end, Hitesh More. And to start the innings from the Piramar circle end, Vicky Naik, first ball of the day. Prajesh first delivery, man of the match in the finals, Prajesh Naik at United Ponjegar tournament, United Ponjegar Sports and Cultural Club organizing the United Ponjegar Trophy. Oh, great comeback. What a comeback this is by Prajesh. Tushar wanted to heave the ball on the onside, but had to change his mind in the end. Two ball six.
4 runs of the very first over. The last time these two batted in the very first match of United Ponjaga Trophy, they put on 50 runs in just 2 and seems to be in similar mode, similar frame of mind today as well. Into the face. Rush. More just leaning into the line. Score moves on to 28. It's a house full of talent, McLaren. You can see Sir Ashok Naik also arriving. Warm welcome to him as well. This one bounce into the fans. They are in dangerous mood at the moment. Seems to have heavy breakfast early morning. Score up to 32. What a positive start this has been. Already pressure on Kushi Thunders. Reverse attempted. This is a good comeback by Vicky. And he saw the batter changing his stance. He knew that he has to alter his length. Otherwise, the run feast would continue. Trying to cut the ball outside the off the ball. Got a finger. Hitesh More has to depart. Vicky striking. The breakthrough that they were looking for. The sense of urgency could be seen from Vicky and he strikes. Get it off Hitesh More. Better Rajat Sheth. So we are continuing with the left and right hand combination. Hitesh More, left-handed batsman, departing, and with the same we have another left-handed batsman, left-handed batter Rajat Sheth. Still remember that match, 14 balls, 14 consecutive sixes, first as 15 tennis in just 9 deliveries. Oh, flirting with danger. Trying to steer the ball through the gully region to get off the mark. Dot ball. What a comeback this is by Vivek Karapurkar. First two ball to boundaries. And then a dot wicket and now another dot. And the ball descends. Score moves on to third. 13 runs per over.
early. Otherwise, they might have to chase a multi target on the scorecard. Lovely shot once again, this time all along the carpet. Good field placement. The deep mid-wicket can be seen. Score moves on to 37. What a flying start by the two openers. Opening partnership of 32. One strike like a chit. Plenty of all-rounders in the team. Rajesh Gosavi, Vicky Karapurkar, Prajesh Naik. Rajesh never puts it down. Rajat has to depart and Vicky strikes his first wicket. The ball was officially played but gets off the mark with a single. Score moves on to 46. So the balloon just going up in the sky, also signaling the start of the Panjim Gymkhana Members League. Good shot, but will get just a single, not getting the direction that he was looking for, but lucky in the ball not travelling straight into the hands of the fielder.
to start the fourth over. You can see a change in the bowling attack. Rajesh Gosavi, the first hat trick of United Punjaka Trophy, it was done by Rajesh Gosavi. The second hat trick of the tournament was done by Namit Kankunkar. Tushar Narvekar on strike. The next match will be played between Jeet Cricketers and Shreyas 11. Flicked on the onside, very risky this time. Tushar Narvekar getting a single, score moves on to 49-48. Kedar already getting off the mark in the previous over. Rajesh wants the onside field a bit square. Oh, fuller line delivery, waiting was the call, and rightly sent back because the ball travelling straight to the fielder on that occasion. Again, not timing the ball. Ganpat not taking the start, otherwise he would have collected this catch. Another single, score moves on to 49. And now change in field for the right-handed batter. Flicked on the onside, 2 is the call from Tushar. Oh, fumble in the field and a boundary. You can see Tushar putting pressure on the fielder. The fielder messing and a boundary conceded. 50 comes up. Score moves on to 53. This time will just get a single. Will Tushar look to put pressure? Yes, he does. Oh, direct throw. Don't even need third ump. And it goes the distance, first 6 for Kedar Jambavlekar. Score moves on to 59. They have put their foot on.
एक जिंकतोय, क्षेत्ररक्षण स्वीकारतोय आणि पहिल्या चार षटकात अतिशय सुंदर फलंदाजी, खास करून तुषार आणि केदार जांभवलीकर। पाचव्या षटकाची सुरुवात, पहिला चेंडू फुल टॉस, डीप स्क्वेअर लेग, सीमारेषेच्या दिशेने सहल होते ती षटकाराची आणि या षटकांची धावसंख्या होते ती 68 विजय। चेंडू फक्त एकेरी धावीसाठी सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळतं आणि एकेरी धावीनिशी धावसंख्या होते 69। तुषार नार्वेकर, वॉट अ परफॉर्मन्स। सकाळच्या सत्रात पहिला चेंडू मैदानावर असलेल्या दव, सकाळच्या सत्रात ह्युमिडिटी, वाऱ्याचा लवलेश नसलेलं मैदान आणि अशा मैदानावर पहिलाच चेंडू षटकार, दुसरा चेंडू षटकार, तिसरा चौकार, चौथा चौकार, पाचवा चौकार, वॉट अ इनिंग, वॉट अ नॉक। स्वप्नवत सुरुवात ज्याला म्हटलं जातं अशा प्रकारची सुरुवात इनिंगची पहिल्याच षटकात तुषार नार्वेकर कडून पाहिली। कव्हर सीमारेषेच्या दिशेने बघता बघता चेंडू पुन्हा एकदा चौकार, पंचाहत्तर धावा, पाच षटकांचा खेळ समाप्त, 15 धावांची सरासरी, अतिशय सुंदर सुरुवात सकाळच्या सत्रात, एक स्वप्नवत सुरुवात पाहायला मिळते। ज्या प्रकारे तिसवाडी क्रिकेट लीग 2022 ची स्वप्नवत सुरुवात या मैदानावर झाली, उद्या या स्पर्धेचा शेवटचा दिवस आणि संपूर्ण पणजी सिटी गोवा राज्य टेनिस क्रिकेटचं विश्व, सगळीकडे चर्चा तिसवाडी क्रिकेट लीगची। राजेश गोसावी यापूर्वीच्या स्पर्धेत एक हॅट्रिक ज्या राजेश गोसावीच्या नावावर आहे, युनायटेड पुंजेकरच्या स्पर्धेतील विकेटची हॅट्रिक करणारा राजेश गोसावी बॉलिंग मार्कवर,
स्ट्राइकला तुषार. बैंशिया धाव संख्येपर्यंत 82. धाव संख्या 82. 82 अतिशय सुंदर यष्टिरक्षण पाहायला मिळालं. नक्कीच आपल्या संघासाठी 3 धावा वाचवल्या. कौतुक करावं तेवढं थोडं या यष्टिरक्षकाचं मला वाटतं. अनिल यष्टिरक्षक खूपच सुंदर यष्टिरक्षणाचा नमुना. अगदी चित्त्याच्या चपळाईने झेप घेतली चेंडूवर. जो चेंडू बॅटची कडा घेऊन सीमारेषेच्या दिशाने झेपावत होता त्या चेंडूचा स्पीड कमी केला. चेंडू थांबवला. फक्त एकेरी धावीवर समाधान आणि एकेरी धावणीची धावसंख्या होती ती 83. धावा. अखुट टप्प्याचा चेंडू पूल करण्याचा होता इरादा. पंचांचा इशारा येतो स्वयं चेंडूचा. 2 धावांची धावसंख्या होते 85. 85 85. मग घेता थांब. 85 सुंदर ड्राइव्ह पाहायला मिळतो. खोलवा टप्प्याचा चेंडू सीमारेषेच्या दिशेने. क्षेत्ररक्षण खूपच सुंदर. बघूया पंचांचा इशारा चौकाराचा. क्षेत्ररक्षण खूप सुंदर केलं होतं. शेवटच्या क्षणिक स्लाइड थोडासा जास्त झाला आणि मैदानावर असलेलं चौकार पाठोपाठ दुसरा चौकार. चौकारनिशी धावसंख्या होते 93. 93. सुंदर सुरुवात मॅक्लॅरन संघाची पाहायला मिळाली. सकाळच्या सत्रात फक्त आणि फक्त आक्रमण पाहायला मिळालं. बऱ्याच वेळा आक्रमण आणि बचाव यांचा मिलाप पाहायला मिळतो. पण मॅक्लॅरनची आजची फलंदाजी अगदी पहिल्या चेंडूपासून प्रत्येक फलंदाज जो मैदानावर आला त्याच्याकडून आक्रमणाचा नमुना पाहायला मिळाला. 93 धावा. हा मात्र खूपच सुंदर चेंडू. टप्पा पडल्यानंतर चेंडू थोडासा स्विंग होतोय. निर्धाव चेंडूने सांगत होते. 6व्या षटकाची 6 षटकांचा खेळ होतोय. समाप्त धावसंख्या होते ती 93. 93.
नरेश काणकोणकर शेवटचे षटक नरेश बॉलिंग मार्गावर कालच्या दिवसात 104 धावा आपण पाहिल्या सांघिक 104 धावा आजच्या दिवसातील अजून एक सांघिक शतक अजूनही प्रतीक्षेत शेवटचे 5 चेंडू बाकी स्लोअर वन चेंडू चेंज ऑफ पेस पाहायला मिळाला नरेश कडून संदेश ठाकूर प्रयत्न होता मोठा फटक्याचा शेवटच्या क्षणी एकेरी धावेवर समाधान एकेरी धावेनिचे धावफलक 95 धावा 95 प्रज्योत मडकईकर कालच्या दिवसात वैयक्तिक सर्वोच्च मोठी धावसंख्या 87 धावा आजच्या दिवसात तुषार नार्वेकर आपल्या वैयक्तिक अर्धशतकाच्या दिशेने वाटचाल अजून एक स्लोअर वन चेंडू पुन्हा एकदा चेंज ऑफ पेस फ्लाइट दिली या चेंडूमध्ये टप्पा पडल्यानंतर चेंडू स्पिन होतोय विकेट कीपर उरलेलं काम पूर्ण करतोय बऱ्याच कालावधीनंतर एक मेडन चेंडू निर्धाव चेंडू धावसंख्या स्थिरावली 95 अजून एक स्लोअर वन चेंडू पुल करण्याचा होता प्रयत्न बॅटची कट घेऊन चेंडू शॉर्ट थर्ड मॅनच्या दिशेने एकेरी धावीसाठी एकेरी धावीची धावसंख्या होती 96 चार चेंडूंचा खेळ होतोय समाप्त धावसंख्या 96 शेवटचे 2 चेंडू बाकी संदेश ठाकूर ऑन स्ट्राइक जवळपास वैयक्तिक 44 धावसंख्येपर्यंत तुषार येऊन पोहोचतोय शेवटच्या 2 चेंडूंचा खेळ बाकी असताना प्रतीक्षा असेल सांघिक षटकाची तुषार नार्वेकरच्या अर्धशतकाची स्वैर चेंडू एक धाव 97 97 धावा खुशी थंडर संघ नाणेफेक जिंकेपर्यंत सगळी गणित नशिबाचे फासे अगदी योग्य दिशेने पडत होते पण त्यानंतर पहिल्या चेंडूपासून पहिल्या षटकातील पहिल्या चेंडूपासून तुषार नावाचं वादळ मैदानावर विकेटच्या दिशेने फटका खूप सुंदर विकी नाईक चेंडूच्या खाली अतिशय सुंदर झेल टिपतोय जो चेंडू अगदी सहज सीमारेषेच्या बाहेर षटकारासाठी गेला असता त्या चेंडूचं झेलात रूपांतर करतो तो विकी नाईक खुशी थंडर संघासाठी 97 धावा शेवटच्या चेंडूचा खेळ शिल्लक विजय फलक 100 जवळपास येऊन रेंगाळतोय 97 नंतर घेतलेली एक धाव दुसऱ्या धावीचा प्रयत्न फलंदाज धावबाद शेवटच्या चेंडूवर फक्त एक धाव आणि एकेरी धावीनिशी इनिंगची अंत सांगता पहिली फलंदाजी करताना मॅकलॅरन संघ नाणेफेक हरल्यानंतर खुशी थंडर संघासमोर 7 षटकांचा खेळ होतोय समाप्त तुषार नार्वेकर सलामीसाठी येऊन दुवानदार फलंदाजी त्याला 7 देताना हितेशचे 2 चौकार त्यानंतर रजत शेठचे 1 चौकार 1 षटकार केदार जांभवलीकरचा 1 षटकार 1 चौकार संदेश ठाकूर 1 षटकार 2 चौकार या सगळ्यांच्या जोरावर एकूण धावसंख्या स्थिरावली 98 धावा
पहिली फलंदाजी करताना मॅक्लारन संघ तुषार पॉवर प्ले दोन ओव्हर
टोटल स्कोर। लेकर स्कोर 8 रन बिना किसी नुकसान से। इस बार पुलर लेन की गेंद खेला, इस बार ऑफसाइड पर पॉइंट पर कवर पॉइंट पर फील्डर गेंद को फील्ड करते अगर फिर से गेंद आई मैदान में ग्राउंड पर तो पेनल्टी आपको मिल जाएगी, ये बात जरूर ध्यान दीजिए। जीत क्रिकेटर्स आपके लिए एक बार फिर से सूचना, अगर गेंद फिर से अंदर आ गई तो आपको पेनल्टी मिल जाएगी। संदेश ठाकुर अपने बॉलिंग मार्ग पर, कोई खास परिवर्तन नहीं फील्डिंग में, पावर प्ले का ओवर चलता हुआ। लेफ्ट आर्म राउंड विकेट, फिर से थोड़ा सा जो कि रोका, शायद के साथ से स्कोर आगे बढ़ा 14 रन पर पहुंचा। बड़ा टोटल जरूर है, 7 ओवर का मुकाबला, 98 का टारगेट, लेकिन जो शुरुआत होनी चाहिए थी ओपनिंग जोड़ी की पावर प्ले में पहले ओवर में वो मैदान पर कर दी ये दो बल्लेबाजों ने। फील्डर को बीट कर दी हुई गेंद, पावर प्ले के पहले ओवर में तीसरा चौका बल्लेबाजी में, गेंद चली गई लॉन्ग ऑन और मिड विकेट के बीच में से, 4 रन के लिए बाउंड्री लाइन से बाहर। जमकर बल्लेबाजी करते हुए एक अच्छा विकेट है। सुबह में थोड़ी सी जो कि नमी थी आउटफील्ड पर ओस थी बस उसी के कारण, लेकिन अब बिल्कुल धूप निकली है मैदान पर, सूरज की रोशनी मैदान पर छा चुकी है, तो निश्चित रूप से एक बहुत ही अच्छा मुकाबला होगा। बॉलिंग में परिवर्तन, मैक्लारन क्रिकेट टीम की ओर से दत्तराज गेंदबाजी करने के लिए।
just arriving at the non-striker's end. Chitra Kotkani had a good United Punjagal trophy. Captain Shreyas 11 played with soft hands through the cover. Up go Raja. First time here. Jeet cricketers have won the top. We put up a good bowling unit on there. We have a very good bowling unit and we want to just focus on it. Whatever the target is, that is not important for us. They also have a good batters in their lineup, and there is no due factor also on the ground now. So, this, if you bat or if you field, it doesn't matter. But again, it is all about batting. भोपाचे असलीर आमकां बरेंच जालें सो आमचें बॅटींग बरी आसा सो आमी कांय नॉर्मल क्रिकेट खेळटले कित्याक आतां नॉर्मल उरता स्कोर आसा तें आमी चेज करतले तेंची बॉलिंगूय बरी आसा तेंची बॅटींगूय आसा सो एक नॉर्मल क्रिकेट करून आमी एक टार्गेट सेट केल्लो आसा तो आमच्या मायंडान आसा तें आमी करतले ऑल द बेस्ट ऑल द बेस्ट Plenty runs. Still required, never easy. Let us see what Chitra can do for his team. Played on the onside, not getting the time. But the ball Sunil ek paw dulle gaya ek paw dulle bahir banda the banda banda kya bare mein 54 with a single additional fielder on the offside
अनिल56 on the scorecard. बाउंड्री मल लेनो टाइप कर ले देखो अगेन नॉट गेटिंग द प्रॉपर टाइमिंग बट नेवरदलेस माइट गेट अ सिंगल एंड इफ यू लुक एट द फील्डिंग टीम मैक्लारेन इन रिलैक्स मोड दे नो बाउंड्री There is less pressure in feeling in comfort zone at the moment. No ball. But it's a free hit delivery, only a single.
Outside edge into the gallery. 69, now exactly 30 runs required. Two different matches being played on two different grounds. Lovely shot. Learning quickly from lovely delivery.
full toss. So 17 required. Oppressive. Over.
¿Cuál es el último?